जोगेश्वरी गुफाला जायचं म्हणलं तर फार ॲडव्हेंचर आहे, आणि इकडचे रस्ते फार, म्हणजे मी वेगळ्या रस्त्याने जातो आहे, मी मेन रस्त्याने जात नाही आहे, कारण मेन रस्त्याने फार गाड्या असतात आणि नंतर प्रॉब्लेम व्हायला नको. वे टू जोगेश्वरी गुफा, काही क्षणामध्येच जोगेश्वरी गुफा तुम्हाला दिसेल. फायनली आपण आलो आहे जोगेश्वरी गुफाच्या इथे. हे आहे जोगेश्वरी गुफा, हा आहे तो रस्ता. आपण आता मध्ये जाऊया. आणि हीच आहे ती जोगेश्वरी गुफा. आणि या गुफेच्या आसपास तुम्हाला खूप खूप अशा प्राचीन गोष्टी दिसून येतील, जे कोणाच्या निदर्शनामध्ये आल्या पण नसतील. तुम्हाला मी दाखवून देतो आता. गुफेच्या आसपासच्या एरियामध्ये खूप घरं होती, हे बघा तुम्हाला दिसेल, माझ्या पाठी पण दिसेल, हे पहा. खूप जणांनी घरं बांधलेली, अर्थात या गुफेला पूर्ण सोसायटी बनवून टाकलेली येथील रहिवाशांनी. आणि मग गव्हर्नमेंटच्या हे सर्व निदर्शनामध्ये आलं, हे बघा. आणि नंतर ही सर्व घरं अनधिकृत घरं होती, ती गव्हर्नमेंटनी शासनाने तोडली. शासनाने या घराची विल्हेवाट लावल्यानंतर येथील रहिवाशीवाल्यांना म्हाडामध्ये वेगळ्या जागेवर स्थलांतरित करण्यात आलं. आणि ही जागा गव्हर्नमेंटने आणि BMCने अंडरटेकन केली. येथील अस्तित्व मला वाटत नाही की टिकून राहील, कारण गुफेचं अस्तित्व 60% पुन्हा नष्ट झालं आहे. उरली सुरली 40% ही जी गुफा आहे, याचं संवर्धन BMCने करायला हवं. कोविड काळामध्ये येथे कोणच नाही आहे, कोणता पण रहिवासी इथे येतो, काही म्हणजे वास्तूला हानी पोहोचवतो, या गुफेला हानी पोहोचवतो, म्हणजे काही लिहिणं वगैरे असा प्रकार येथे चालू झाला आहे. मेन गेट बंद आहे, पण मला दुसरी जागा भेटली आहे गुफेच्या आत एंटर करण्याची. तर संध्याकाळपर्यंत तर मी थांबू नाही शकत इथे, तर आपण दुसऱ्या जागेचा पर्याय निवडला आहे. आता आपण दुसऱ्या जागेवरून जाऊया. तर इथून वरती आणि इथून खालती उतरूया. खालती उतरल्यास आपण हा पूर्ण एरिया पूर्ण फिरूया. आपण खालती उतरण्याचा प्रयत्न करतोय आणि डायरेक्ट गुफेच्या दिशेने जातोय. हा आता दिसला. याच सीनसाठी थोडी कसरत करावी लागते, मला दिसेल. फायनली आपण गुफेच्या आत तर आलो आहे, अजून थोडं आत जाण्याचा प्रयत्न करूया. आणि आपण फायनली आलो आहे गुफेमध्ये. गुफेमध्ये प्रॉपर एंट्री मारली आहे आणि गुफेच्या एकदम आतल्या भागात आहोत आपण. आणि येथे छोटंसं मंदिर आहे. मंदिराचं मला काय माहीत नाही, ही गुफा आहे एवढं माहिती आहे, मंदिर ह्या लोकांनी बांधलं असेल. आणि हा गुफेचा एंड पॉईंट आहे, ह्याच्यामध्ये पण काहीतरी असेल मे बी. नाही, गुफेचा तो एंड पॉईंट आहे. आणि इथे वरती असं दगडाने कोरलेलं काहीतरी आहे. मंदिर बांधण्यात आलं आहे बरोबर आहे, पण ह्याच्या आतमध्ये पण त्या काळी काहीतरी असावं ह्याच्या आतमध्ये मे बी. आणि एकदम शांत प्लेस आहे, फार भयानक प्लेस आहे एकदम. तुम्हाला भीती वाटेल, एकटा आलात तर भीती वाटेल तुम्हाला. मेक शुअर सोबत कोणतरी घेऊन या, जेणेकरून तुम्हाला भीती वाटणार नाही.
तिथे एक मित्र भेटला आहे, तो आपल्याला एक रस्ता दाखवतो आहे. ह्या पे आगे ही कहते रस्ता. हाँ, पुढे एक रस्ता आहे. किससे बात कर रहा? किससे नहीं रे, मैं व्लॉग बनाता हूँ. हाँ, एक इकडचा रहिवासी आहे, हा मला गाईड करतो आहे ॲक्च्युली कुठे काय काय आहे. वाव, हे पहा इथे काहीतरी, अजून एक काहीतरी प्लेस आपल्याला भेटली आहे. या प्लेसला आपण नंतर व्हिजिट करूया, आता पुढे जाऊया. पुढे खूप काही आहे, चल आगे जातो. वाव, हे बघा खूप मोठा असा दगड आहे. तुम्ही रिअल इथे आलात ना तुम्हाला कळेल. हे बघा हा दगड खूप मोठा आहे आणि पाठी पण खूप असे एकदम मोठमोठे खडक आहेत. ते तुम्ही इथे आलात ना तुम्हाला कळेल. आणि हा परिसर फार मोठा आहे, फार मोठा परिसर आहे. हे एकदम डेंजर जागा आहे. बापरे, इथे इथे पण एक रस्ता आहे, तिथे आपण जाणार नाही आहे. मी तर एकटाच आहे. आणि इथे पाण्याची विहीर दिसते आहे मला. वाव, काहीतरी असेल तिकडे. या जागेमध्ये हायजीन थोडा प्रॉब्लेम आहे, हायजीन मेंटेन नाही केली आहे. पाठीमागे गुफेचा एंडवाला पार्ट आहे, आता आपण तिथे जातो गुफेच्या एंडवाल्या पार्टला. पुरातन पायऱ्या द्या, पुन्हा पुरातन पायऱ्या मला दिसतील आता. आणि हा आहे गुफेचा एंड पॉइंट. येथे गुफा आपली संपते आणि येथे वापस आपली सिटी लाईफ चालू होते. हा येस, येथे गुफा पूर्ण संपलेली आहे. तुम्ही बघू शकता जी काही गुफा आहे त्या साईडला, त्या जस्ट बाजूला अशी घरं आहेत तुम्हाला दिसतील. अशीच घरं BMC ने येथून हद्दपार केली. जागा मस्त आहे, शांत जागा आहे, इथे कोण येत नाही. फॅमिली ट्रिपला आलात तर बरं होईल, एक ॲडव्हेंचर होईल तुमच्यासाठी. गुफेमध्ये थोडे पाण्याचे झरे पण आहेत तुम्हाला दिसतील. येथे पाण्याचा झरा आहे. थोडी डेंजर प्लेस आहे. आजच्या मुलांना ही प्लेस नाही माहीत. यंग पिढींना माझं आव्हान आहे की जे जवान मुलं आहेत, मुली आहेत, त्यांनी या जागेला भेट द्या, नक्की भेट द्या. व्हॅल्युएबल प्लेस आहे, तुम्हाला कळेल. गुफेचा फर्स्ट पार्ट, फर्स्ट फ्लोअर आहे आणि येथे मोठमोठी खडकं तुम्हाला दिसतील. इथे अजिंठा वेरूळ टाईप मूर्तिकला तुम्हाला दिसण्यात येतील. आणि यावर जर तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला खूप अजून फार काही इन्फॉर्मेशन इथे भेटेल. मी या प्लेसबद्दल ना लहानपणी ऐकलेलं, जेव्हा मी 5वी 6वी मध्ये असताना
आणि आत्ताच्या टायमाला येथे येण्याचा योग झाला. तुम्हीच विचार करा, मुंबईमध्ये असून पावसाळ्यामध्ये येणं इथे फार रिस्की आहे, कारण पावसाळ्यामध्ये जर आलात ना तर येथे प्रत्येक खडकावर आणि ह्याच्यावर शेवाळ्या येणार, आणि त्या शेवाळ्या त्याने पडायला होणार आपल्याला. येथे आलात ना तर दोन गोष्टी लक्षात ठेवा, एकतर एकटे नका येऊ आणि आलात तर संध्याकाळी नका येऊ. संध्याकाळी आलात तर तुम्हाला हे सगळं प्रॉपर बघायला भेटणार नाही, कारण इथे सूर्यप्रकाशामुळे मी प्रॉपर सगळं काही बघून होतो आहे. आणि छान, आणि हे पिलर बघा, एकदम त्या काळच्या खडकापासून बनवलेले आहेत आणि कोरलेले पिलर आहेत, हे तुम्हाला दिसतील आता. मस्त जागा आहे, वाव. या द्वारवर कोरलेल्या कलाकृती आहेत, त्या कालांतराने नष्ट होत जातात, तुम्हाला दिसण्यात येईल इथे नष्ट झाली आहे, आणि वरती काही प्रमाणावर अवेलेबल आहेत. तर कालांतराने या गोष्टी नष्ट पावणारच, पण आपलं पण एक कर्तव्य बनतं की या गोष्टींचं संवर्धन करायला हवं. गाईज, खरं सांगू तर आपल्याकडे खूप मोठा संस्कृतीचा ठेवा आहे आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, आणि ही जागा केंद्रशासित प्रदेशामध्ये येते म्हणजे याचं संवर्धन करण्यासाठी. पण राज्य सरकार आणि BMC ने या जागेची पूर्ण वाट लावली आहे, कोणच या जागेला महत्त्वपूर्ण बाब देत नाही आहे. पण ठीक आहे, जे काही आहे कर्मारूल, जैसी करणी वैसी भरणी, कधी ना कधी काही ना काहीतरी त्याचे उलटे परिणाम भोगण्यास येतील. आणि ही जागा पांडवांनी बांधली होती त्या टायमाला, आणि येथील कलाकृती ज्या आहेत मोस्टली त्या कलाकृतीवर शंकर पार्वतीचं चित्रण रेखाटलेलं आल्यात आहे, मला दिसेल. आणि या गुफेमध्ये दोन तीनच मंदिरं आहेत, बाकीचे मंदिरं आर्टिफिशियल आहेत असं मला वाटतं आहे, कारण ते दर्शवण्यात आलं की हां बाबा हे मंदिर आहे, हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. पण जेमतेम दोनच मंदिर आहेत इथे, बाकी जास्त मंदिरं नाही आहेत. मग जिथे बघाव तिथे फूल आणि दगडावर ते शेंदूर वगैरे लावून हे सगळं हा सगळा प्रकार इथे करण्यात आला आहे. पण ठीक आहे ओव्हरऑल, आणि टुरिस्ट लोकांनी पण लक्षात द्यावं की इथे आलात तर प्लीज इथे या जागेचं भान ठेवा, आपण एका ऐतिहासिक जागेवर आलो आहे याचं भान ठेवा. आणि प्रत्येक मुंबईकरांनी येथे ह्या जागेचं संवर्धन करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. गाईज, आजच्या व्लॉगमध्ये आपण येथेच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला प्रतिक्रिया कळवा, कमेंट सेक्शन तुमचं आहे. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.